थंडा वाजले बोडायला का बांधून तुला मागणं सरी आपण आता उद्या माझ्या मी रात्री त्याचं बोलायला आता आपली पांडा पाड बा आपलं पांढरनं पाडू इकडं मंदिरांनी सिस्टम होतं नाही तुला आता केल्यावर त्यांच्या बरोबर
ಪಾರ್ಕ್ ರೆಡ್ ಲೈನ್ ಯಾವ ನನ್ನ ಬಫೆ ಉಂಟು ಆ ಬಫೆ ಮೂಜಿಗೆ ಬಂದು ಮೊದಲ ರೆಡ್ ಲೈನ್ ಮಾಡೋಡೆ ಮತ್ತೊಂದು ಗಂಟೆ ಅಂಡದ ಸೈನ್ ಮಾಡಿ ಹೌದು